नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज असा 12 मे 2024 आणि 12 मे दिवशी असता आमचो नर्सेस डे म्हणजे जागतिक परिचारिका दिन। तर आज त्याचं सेलिब्रेशन आम्ही सिव्हिल हॉस्पिटल सिंधुदुर्ग आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग या ठिकाणी कशा प्रकारे साजरा केला होता तुमका आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार असे। तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा। तर गाववाल्यांनो, 12 मे ह्यो दिवस नर्सेस डे म्हणून का साजरो केलो जाता ह्या तुमका माहीत हा काय? तर ह्या दिवसाची एक खासियत असा ती म्हणजे फ्लोरेन्स नायटिंगेल। फ्लोरेन्स नायटिंगेल हेंका फाउंडर ऑफ मॉडर्न नर्सिंग असा म्हटला जाता, कारण त्यांच्यामुळेच नर्सिंग क्षेत्राक मोठो सन्मान मिळालो हा आणि त्यांच्यामुळेच नर्सिंग या क्षेत्राचा नाव झाला असा। फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्म इटलीक 12 मे 1820 साली झालो आणि म्हणून 12 मे या दिवशी नर्सेस डे साजरो केलो जाता। फ्लोरेन्स नायटिंगेल हेंका सामाजिक कार्याविषयी खूप आवड होती। त्याच्याचबरोबर त्यांका वाचन, लेखन आणि सांख्यिकी शास्त्र यांची सुद्धा आवड होती। फ्लोरेन्स नायटिंगेल हे अत्यंत श्रीमंत घरात जन्माक इल्लले। घरच्यांचो विरोध आसान सुद्धा त्यांच्यानी आपला जीवन समाजकार्यासाठी समर्पित केल्याने 1844 पासून त्यांच्यानी रुग्णसेवेमध्ये सुधारणा करण्याचा काम चालू केल्याने त्याच्यानंतर त्यांची भेट रोमचे प्रखर राजनेता सिडनी हर्बर्ट यांच्याशी झाली। फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी क्रिमियाच्या युद्धात खूप महत्त्वपूर्ण अशी कामगिरी बजावल्याने आणि खूप मोलाचा योगदान दिल्याने। क्रिमियाचा युद्ध म्हणजे फ्रान्स आणि रशियामध्ये झालेला युद्ध। या युद्धात बरेचसे सैनिक जखमी होत होते आणि त्या सैनिकांका तातडीची वैद्यकीय मदत हवी होती, पण त्या सैनिकांकडे लक्ष देऊक त्यांच्या अधिकाऱ्यांका वेळ नव्हतो। अशा परिस्थितीत सैनिकांचा मनोबल खचला जात होता। ह्या सगळ्या लक्षात इल्यावर सिडनी हर्बर्ट यांनी फ्लोरेन्स नायटिंगेल हेंका पत्र लिहिल्यानी आणि सैनिकांका मदत करण्याबद्दल विचारल्यानी। रोमचे राजनेता सिडनी हर्बर्ट यांचा पत्र मिळाल्याबरोबर नोव्हेंबर 1854 साली फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी 37 नर्सेसची टीम बनवल्यानी आणि ते स्वतःसुद्धा सैनिकांच्या मदतीसाठी तातडीने निघाले। युद्धाच्या ठिकाणी त्यांनी जखमी सैनिकांका खूप चांगली अशा प्रकारची वैद्यकीय सेवा पुरवल्यानी त्यांचं सगळ्यात जास्त लक्ष होतो तो म्हणजे नर्सिंग आणि सॅनिटायझेशन ह्याच्यावर होतो, म्हणजे स्वच्छता आणि सेवा शुश्रूषा यावरच त्यांचं जास्त लक्ष केंद्रित होतो। त्यांच्या ह्या सेवेमुळे सैनिकांच्या प्रकृतीत बरेचशी सुधारणा होत गेली आणि मृत्यूदर पण कमी झालेलो होतो आणि ह्या कारणांमुळे सैनिकांचा मनोबल प्रबळ होऊक लागला होता। फ्लोरेन्स नायटिंगेल रात्रीच्या वेळी आपल्या हातात दिवो घेऊन सैनिकांची सेवा शुश्रूषा करायचे, त्यामुळे त्यांका लेडी विथ द लॅम्प असो किताब दिलो गेलो। त्यांच्या ह्या मोलाच्या योगदानामुळे त्यांका आणि नर्सिंगला खूप सन्मानाची जागा मिळाली आहे। त्यांच्या कामगिरीवर खुश होऊन राणी व्हिक्टोरिया यांनी फ्लोरेन्स नायटिंगेल हेंका $2.5 लाख बक्षीस म्हणून दिलेले। युद्ध संपल्यानंतर सुद्धा त्यांच्यानी त्यांचा जीवन नर्सिंग या क्षेत्राच्या उन्नतीसाठी समर्पित केल्याने नंतर त्यांच्यानी 1860 साली सिंग्स थॉमस हॉस्पिटल स्थापन केल्याने आणि थयच त्यांच्यानी नायटिंगेल ट्रेनिंग स्कूल फॉर नर्सेसची स्थापना केल्याने ब्रिटिश सरकारान त्यांका रॉयल रेड क्रॉस आणि लेडी ऑफ ग्रेस ऑफ द ऑर्डर ऑफ सेंट जॉन असे 2 किताब दिल्याने त्यानंतर सुद्धा फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी आपला समाजकार्य चालू ठेवलेला। त्यानंतर 1910 साली त्यांची प्रकृती खालावली। 13 ऑगस्ट 1910 साली त्यांचं मृत्यू झालो। मृत्यूच्या वेळी ते 90 वर्षांचे होते। तर फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या मोलाच्या कामगिरीमुळे नर्सिंग क्षेत्रात खूप महत्त्व आणि मोलाचा दर्जा मिळालो हा। अशा ह्या उच्चतम व्यक्तिमत्वाक आपल्या सर्वांचो सलाम। तर आता आपण आपल्या नर्सिंगची प्रतिज्ञा ऐकूया। परमेश्वर व ही सर्व मंडळी यांच्या समक्ष मी अशी प्रतिज्ञा करते की मी माझे सर्व आयुष्य पवित्रपणाने व माझा व्यवसाय विश्वासूपणाने करण्यात घालवीन।
जे काही वाईट व अनिष्ट आहे त्याच्यापासून अलिप्त राहील. इजा होणारे औषध स्वतः घेणार नाही आणि हेतू पुरस्कार इतरांनाही देणार नाही. माझ्या व्यवसायाचा दर्जा उंचावण्याकरिता मी सतत प्रयत्न करीन. मला समजलेल्या सर्व व्यक्तिगत व कौटुंबिक गोष्टी मी गुप्त ठेवीन. मी डॉक्टरांना निष्ठापूर्वक सहकार्य करण्याचा प्रयत्न करीन आणि माझ्यावर सोपविलेल्या रुग्णाच्या सेवेत स्वतःला वाहून घेईन. तर ही प्रतिज्ञा ऐकल्यावर आपल्या प्रत्येकाकच आपल्या ट्रेनिंग पिरियडची आठवण इली असतली. तर या दिवशी सगळ्यांचे ट्रेनिंग पिरियडची आठवणी मात्र ताजेतवाने होऊन जातात. तर तुमका ह्या माहीत हा काय की इंडियामध्ये म्हणजेच आपल्या भारतात सगळ्यात पहिली नर्स कोण? तर ते असत बाई काशीबाई गणपत. हे आपल्या भारतातले पहिले नर्स असत. 1991 मुंबईचा जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल हैसर औपचारिक नर्सिंग प्रोग्रॅममध्ये नोंदणी करणारे पहिली भारतीय महिला बनले आणि त्यांच्यामुळे आज असंख्य महिलांका भारतातल्या नर्सिंग व्यवसायात प्रवेश करण्याचो मार्ग मोकळो झालो. तर गाववाल्यानू ह्या नर्सेसचो एक डे असता आणि तो म्हणजे आज असा 12 मे 2024. तर नर्सेस डेच्या निमित्तानंच हे सगळे स्टाफ नर्सेस एकत्र जमतात. म्हणजे आपल्या शिफ्ट ड्युट्यांमुळे कोणाक दिसतच नसता, पण या नर्सेस डेच्या निमित्तान काय होईना सगळी जणं एकत्र येतात. तर नर्स म्हणजे नक्की काय असता? ड्युटीवर आल्याच आमचे हाल विचारतेस, स्वतःसाठी कुटुंबासाठी खरंच किती जगतेस. कुणी नर्स, कुणी सिस्टर, कुणी परिचारिका म्हणतो. रुग्णांचं आयुष्य तुम्हाला दीपस्तंभ म्हणतो. बहीण होतेस रुग्णांची, कधी होतेस दाई, क्षणभर का होईना तू होतेस त्यांची आई. तू चिडतेस तेव्हा वडीलधारी वाटतेस, औषध गोळ्या घेण्यासाठी किती आम्हाला दाटतेस. इंजेक्शन घेताना मात्र तुझा राग खूप येतो, मलमपट्टी करताना मात्र राखी बांधण्याचा भास होतो. तुझ्याकडून शिकावे कसे इतरांसाठी जगावे, तुझ्याकडून शिकावे कसे इतरांसाठी झटावे. दुःख आपले गिळून सुख इतरांसाठी पेरावे. युगायुगाची गरज होती, युगायुगाची गरज आहेस. रुग्णांच्या आयुष्यातील तू सोनेरी पान आहेस. रुग्णांच्या आयुष्यातील तू सोनेरी पान आहेस. तर गाववाल्यानो, आमची गुरुमाऊली असलेल्या फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून हॉस्पिटलमधून आम्ही पुढील कार्यक्रमासाठी निघालो, ते म्हणजे हॉलवर. आणि त्या ठिकाणी आता पुढील कार्यक्रम पार पडतले आहेत.
नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले. माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते. तर आज असा 12 मे 2024 आणि आज वार असा रविवार. सगळ्यांका सुट्टी आहे, पण आज असा आमचं नर्सेस डे. तर ह्या नर्सेस डेचे सगळ्या माझ्या नर्स भगिनींका आणि बांधवांका सगळ्यांका नर्सेस डेचे खूप खूप शुभेच्छा. तर आज आमचा जो नर्सेस डेचो कार्यक्रम असा तो असा पत्रकार भवन ओरोस इथे, आणि त्या ठिकाणी मी आता येलोय. तर तुमका दाखवते आता याच्यानंतर पुढे काय काय कार्यक्रम होतले आहेत आणि कसे कसे होतले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या असा आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्गचा प्रधान कार्यालय, म्हणजे प्रधान कार्यालय असा मुख्य कार्यालय ह्या, आणि त्याच्याच बरोबर बाजूक असा ता म्हणजे आपला पत्रकार भवन, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक आणि पत्रकार भवन सिंधुदुर्ग नगरी असा थंय लिहिलेला. आणि त्याच्या खालीच थंयसर त्या आपल्या बाळशास्त्री जांभेकर यांचा स्मारक म्हणजे यांचं पुतळो थंय उभारलेलो हा. तर आपण तुमका मी दाखवते पुतळो. तर ही अशा प्रकारे या ठिकाणी नर्सेस डेच्या कार्यक्रमांची हयसर आम्ही सगळं आयोजन केलेलं असा या पत्रकार भवनमध्ये. तर आता तुमका मी बाळशास्त्री जांभेकर यांचं पुतळो दाखवते. हे बघा, या ठिकाणी त्यांचा स्मारक उभारलेला असा आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक. तेकाच हे पत्रकार भवन असा म्हणून म्हटलेला असा आणि पत्रकार भवन असा नाव दिलेला असा. हे बघा, ही ती असा बिल्डिंग. इकडनं ह्यो येवचो रस्तो हा आणि ह्या बँकेच्या ऑफिसच्या अगदी बाजूकच पत्रकार भवन असा. तर या ठिकाणी कार्यक्रमासाठी येणाऱ्या सगळ्यांसाठीच वडापाव आणि चहाची सोय केलेली होती, म्हणजेच नाश्त्याची व्यवस्थितपणे सोय केलेली होती. हे बघा, अशा प्रकारे इकडे बसण्याची व्यवस्था पण केलेली असा. येणाऱ्या सगळ्या आपल्या नर्सेस आणि इतर जे कोण येणार असतील अधिकारी कर्मचारी त्या सगळ्यांसाठी या ठिकाणी वडापावची व्यवस्था केलेली होती आणि चहा. चला तर मग आता नाश्ता वगैरे करून मी चालले आता हॉलवर. त्या ठिकाणी आतमध्ये आता कशी काय व्यवस्था वगैरे त्या सगळा मी तुमका आता दाखवते. आता आपण हॉलच्या ठिकाणी इलो. हे बघा, तर या ठिकाणी अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली होती आमच्याच नर्सेसनी. हे बघा, तर या वर्षीची थीम असा अवर नर्सेस अवर फ्युचर द इकॉनॉमिक पॉवर ऑफ द केअर, ही असा या वर्षीची नर्सेस डेची थीम. आणि ती रांगोळीमध्ये मस्तपैकी अशी लिहिलेली असा. खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. इकडे दरवाजाकडे सुद्धा अशी रांगोळी काढली आहे. चला तर मग आता आतमध्ये जाऊन बघूया. पूर्णपणे AC हॉल असा. हे बघा, अशा प्रकारे चेअर्स असत इकडे आणि काही स्टाफ आमचे स्टाफ नर्सेस इलेले असत आणि काही अजून येऊचे असत. तर या ठिकाणी स्टेजवर सुद्धा सुंदर अशी सजावट केलेली आहे. मस्तपैकी असा बॅनर लावलेला असा, जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग जागतिक परिचारिका दिन 12 मे 2024. त्यानंतर इकडे आमची गुरुमाऊली फ्लोरेन्स नायटिंगेल यांची प्रतिमा ठेवलेली असा आणि त्या प्रतिमेचा पूजन आणि दीपप्रज्वलन हे कार्यक्रम नंतर होणार असत. तर या ठिकाणी आमचे शोभा कसालकर सिस्टर नेहमीच तयारीत असलेले अँकरिंगसाठी उत्कृष्टपणे म्हणजे कार्यक्रमाचा नियोजन करणारे आमचे शोभा कसालकर सिस्टर आणि त्यांचे सहकारी आता आपण बघितलं. तर या ठिकाणी अशी हॉलमध्ये अशी बैठक व्यवस्था आणि थोडीफार फुग्यांची सजावट केलेली होती. हे बघा, तर आता या ठिकाणी प्रत्यक्ष कार्यक्रमाक सुरुवात झालेली असा. नमस्कार, वंदन, प्रणाम. आजच्या या जागतिक परिचारिका दिनाच्या सुवर्णमय सोहळ्याचे आपण सारेच साक्षीदार झालात. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी
मी SM कसालकर, अधिपरिचारिका, जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचे व आपणा सर्वांचेच मनापासून स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि आपणा सर्वांनाच जागतिक परिचारिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच या विश्वाची निर्मिती म्हणून आईकडे पाहिलं जातं. आई ही अशी शक्ती आहे की प्रत्येक ठिकाणी परमेश्वर जाऊ शकत नाही, म्हणून त्याने आई निर्माण केलेली आहे. आज जागतिक मातृदिन आहे, म्हणून सगळ्या मातांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मंडळी, कोणत्याही गोष्टीचं पराकोटीचं वेळ हे इतिहास घडवत असतं. मग ते शौर्याचं असो, त्यागाचं असो, शोधाचं असो, भक्तीचं असो किंवा आपल्या नित्य रुग्णसेवेचं असो. देवाच्या नावाबरोबर भक्ताचं नाव जोडलं जातं. हे याच वेड्या भक्तीमुळे आणि रुग्णसेवेत नाव कोरलं जातं आपल्या आतील मानवतेच्या झऱ्यामुळे. ही ईश्वर सेवा पूर्णत्वास नेण्याचं काम आपण सारेच रुग्णसेवेचे पाईक म्हणून एकनिष्ठतेने करत आहोत. आजही आपली गुरुमाऊली फ्लोरेन्स नाइटिंगेल यांचं नाव ओटावर आलं की त्यांनी रुग्णसेवा कशी केली आणि सुखसुविधाने युक्त जीवनाचा त्याग करून आपले नाव इतिहासाच्या पुस्तकात अजरामर केलं, याचा आपणा सर्वांना सार्थ अभिमान आहे. ईश्वर सेवा हीच खरी, रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानून चंदनापरी त्या झिजल्या आणि त्या चंदनरूपी वटवृक्षाच्या छायेखाली अनेक चंदनवृक्ष आज विसाव्यासाठी थांबलेले आहेत. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे. अशा माझ्या गुरुमाऊलीला आज जागतिक परिचारिका दिनाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देत मानवंदना करते. जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर चिपळूणकर सर यांचं मी इथे स्वागत करते. माननीय मेटर मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी सरांचं स्वागत करावं. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. मॅडम यांचं स्वागत चिपळूणकर सरांनी करावं असं मी सरांना विनंती करते. कधी पाऊस खूप आहे, कधी एसटी चुकलेली आहे, कधी गाडी पंक्चर झालेली आहे. अशा वेळी खूप अडचणी येतात आणि आपलं हे एकमेव क्षेत्र असं आहे की ऑन ड्युटी 24 तास आणि शिफ्ट मध्ये ड्युट्या आहेत, मॉर्निंग, इव्हनिंग, नाईट. वेळेवर नाही गेलं की समोरची स्टाफ थोडी ट्रेस झालेली असते, काही वेळा फोनवर संपर्क पण होत नाही आणि खूप अडचणी येतात ड्युटी करताना. तर आपल्या ह्या सगळ्या परिचारिकांची काळजी घेण्यासाठी म्हटलं तरी चालेल, एक भावाच्या रूपाने, बंधूच्या रूपाने इथे सचिन सर आलेले आहेत. त्यांनी आपल्या सर्वांसाठी एक सुविधा केलेली आहे, त्यासाठी ते स्वतः वैयक्तिक त्याविषयी बोलणारच आहेत. तर आपल्या जिल्हा रुग्णालयाच्या वतीने त्यांचा इथं सत्कार व्हावा. मी विनंती करते तारी सिस्टरना की तारी सिस्टरने त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद तारी सिस्टर, धन्यवाद सचिन सर. तसेच फिरायला कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं नाही का. कुठे पण फिरायला जायचं म्हटलं की आधी 1 महिना 2 महिने आपले प्री प्लॅन असतात. काही वेळा ड्युट्या ऍडजस्ट होत नाहीत, काही वेळा सुट्ट्या ऍडजस्ट होत नाहीत, पण जाण्याचं मात्र निश्चित असतं. आणि जायचं असेल तर सोपा मार्ग असा असतो
सोपा मार्ग असा असतो की कोणीतरी ती सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे आपल्याला, तर आपण जाऊ शकतो. नाहीतर कंटाळवाणा वाटतो तो प्रवास. तर हे आपल्याला सगळं सोपं करण्यासाठी ना आपले दुसरे बंधू इथे आलेले आहेत, महादेव. ते परवा आपल्या सिव्हिलला पण आलेले होते, आमच्या पीएनसी वॉर्डमध्ये आले. त्यांनी पॅकेजेस वगैरे पण सांगितलेली होती आणि आता ते इथे आले. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आणि कुठेही तुम्ही जावा सहज सोपं सुलभ याच्यासाठी ते आपल्या टूरची माहिती ते स्वतःच देणार आहेत. त्याबद्दल मी वेळ जास्त त्यांचा घेत नाही, परंतु जिल्हा रुग्णालयाच्या वतीने त्यांचे इथे स्वागत करण्यासाठी मी रश्मी जाधव सिस्टरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. धन्यवाद रश्मी, धन्यवाद महादेव बंधू. विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. कार्यक्रमाची रूपरेषा अचानक बदललेली आहे, त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे होतंय, समजून घ्यालच नक्की. धन्यवाद नेहा सिस्टर, धन्यवाद दिया सिस्टर. तसेच आपल्या जिल्हा रुग्णालयाच्या तरुण तडफदार हसरा चेहरा, कोणतंही काम असू दे हिरिरीने पुढे जाणाऱ्या, वयाचं बंधन त्यांना नाहीच आहे. आउट ऑफ 50 होत आल्यात, पण तसं काही वाटत नाहीये. कदाचित 20 वर्ष त्यातली कमी केली तरी चालतील. कुठच्याही क्षेत्रात म्हणा त्या पुढेच आहेत आणि इतरांना पण मोटिवेशन त्या खूप छान पद्धतीने देतात, प्रत्येक वेळी मार्गदर्शन करतात. अशा आपल्या लाडक्या सिस्टर राधिका राणे सिस्टर यांचं स्वागत करण्यासाठी मी वर्षा कदम सिस्टरना बोलवते. वर्षा कदम सिस्टर. धन्यवाद वर्षा, धन्यवाद सिस्टर. तसेच जिल्हा रुग्णालयामध्ये बऱ्याच वर्षापासून असलेल्या आपल्या रक्षिता गोसावी सिस्टर, त्यांनी ओटी विभाग पण खूप छान पद्धतीने परिपूर्णत्वास नेलेला आहे. आता त्या FMW वॉर्डच्या इंचार्ज आहेत. जे काम करावं ते प्रामाणिकच करावं आणि करताना त्यामध्ये त्यांचं जे झोकून देणं आहे, म्हणजे हे शिकण्यासारखं आहे सिस्टरांकडनं. अजूनही इंचार्ज झाल्या, आज रिटायरमेंट पर्यंत जाण्याचं त्यांचं वय आलेलं आहे, परंतु जेव्हा त्या ड्युटीला येतात अतिशय प्रामाणिकपणे काम करतात. अशा व्यक्तिमत्वाच्या सहवासात आम्ही राहतोय, त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. तर रक्षिता गोसावी सिस्टरांचं स्वागत करण्यासाठी मी प्रतीक्षा वजराटकर सिस्टरना विनंती करते. धन्यवाद रक्षिता गोसावी सिस्टर, धन्यवाद प्रतीक्षा. तसेच नुकत्याच आलेल्या रविता वळवी सिस्टर, इंचार्ज सिस्टर PNC विभागाच्या, तर त्यांचं स्वागत करण्यासाठी मी उज्ज्वला बोलवते. उज्ज्वला रांजणकर सिस्टर. उज्ज्वला रांजणकर सिस्टर. हो, स्टाफला सांगा वैसिक चालू करा. मी धन्यवाद सिस्टर, धन्यवाद उजू. तसेच कणकवली विभागातून आलेली माझी मैत्रीण, बालमैत्रीण म्हटलं तरी चालेल, शुभदा खांडेकर. कुठेही असू दे, फोन केला की डायरेक्ट बोल ग शोभा, इथूनच तिची सुरुवात. तर तिचं स्वागत करण्यासाठी मी नेत्रा पांगरडकर सिस्टरला बोलवते. नेत्रा पांगरडकर सिस्टर.
हो कधी नाही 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 व्यवस्थित करू. हो. हॅलो. तसेच सारिका राणी सिस्टर यांचं स्वागत करण्यासाठी मी नूतनला बोलवते. नूतन ठाकूर. धन्यवाद सारिका. धन्यवाद नूतन. बंधन प्रेमाचे दर्शन आपुलकीचे. बंधन प्रेमाचे दर्शन आपुलकीचे ही सद्भावना मनात ठेवत आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. जगात जागृत देवता एकच, ती म्हणजे मानवता. या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा, यातून आजच्या स्नेहाचा प्रकाश मिळावा व आशेचा किरण मिळावा म्हणून तमसोमा ज्योतिर्गमय म्हणत मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलनास सुरुवात करावी आणि प्रतिमा पूजन. ज्ञानाचा प्रकाश पसरेल मानवतेचा, दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा, दीप लावूया आत्मीयतेचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा, दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. टाळ्या थोड्या होऊ देत. धन्यवाद सर. धन्यवाद मॅडम. धन्यवाद सचिन सर. धन्यवाद नेहा सिस्टर. ए बाळ तुझ्या हस्ते झाले तरी चालेल, फक्त चप्पल काढ बाळ. जा. मॅडम ती येते आजची फ्लॉरेन्स नाइटिंगेल. हा ओके. हो साक्षात आपली गुरुमाऊली व्यासपीठावर आली असा भास झाला. लेडी ऑफ द लॅम्प. ओके. नष्ट करण्याचा संकल्प, तेजाचा वारसा जपण्याचा संकल्प, नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तृत्वान हातातून प्रकाशमान कार्य करण्याचा संकल्प. तर अशा तेजाला कोटी कोटी प्रणाम. ईश्वराला साक्ष ठेवून आपण सारेच ही जीवन घटिका मोजत असतो. चराचरामध्ये भरलेल्या त्या परमेश्वराचं अस्तित्वच ही आपल्या साऱ्यांचे जगण्याची ताकद आहे. अहो परमेश्वराच्या इच्छेशिवाय आपण मोकळा श्वासही घेऊ शकत नाही. आपल्याला मानवी जन्म मिळाला हे अनंत आभार त्या विधातेचे आहेत आणि त्याहूनही श्रेष्ठ मानवता धर्म आहे. खरंच मानवता धर्म आहे. ही मानवतेची शिकवणूक सांगण्यासाठी येत आहे समीक्षा गवस सिस्टर आणि प्रियांका वाडेकर सिस्टर. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. धन्यवाद समी. धन्यवाद प्रियांका. जे स्वतःच एक भूषण आहेत त्यांना कोणत्या भूषणाने भूषवणार. आपल्या कर्तृत्वाने सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आपल्या जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चिपळूणकर सरांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि आपल्या या एकत्र कुटुंबातील इथे जमलेले सर्व परिचारिका
मेट्रन मॅडम आहेत, सिनियर इंचार्ज सिस्टर आहेत, या कार्यक्रमाला शुभेच्छा देणारे उठवणेकर सर, महादेव सर, ही लोक मंडळी आहेत. जागतिक स्तरावरती साजरा होणारा आणि वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असलेला आपला हा परिचारिका दिन आहे. खरं तर भारतातील लोक किंवा एकूणच मनुष्य प्राणी हा उत्सवप्रिय असतो. म्हणजे आपल्या दैनंदिन कार्यक्रमामध्ये, दैनंदिन नेहमीच्या आपल्या शेड्यूलमध्ये जर आपल्याला थोडीशी संधी मिळाली कुठे आपल्याला उत्सव साजरी करायची, तर आपण आवडीने त्याच्यामध्ये सहभागी होत असतो. आणि याच्यामुळे आपल्या दैनंदिन नेहमीच्या कामकाजातनं थोडासा वेळ का होईना बाजूला आल्यामुळे आपला ताणतणाव आणि आपले नेहमीच्या कार्यामध्ये थोडीशी एक त्याला रंगत येते किंवा मनावरचा ताण हलका होतो असं आपण म्हणतो. आणि त्या निमित्ताने हे जे जागतिक परिचर्या दिनाचं निमित्त करून आपण इथे कार्यक्रम घेत आहात, तर खरं तर हा दिवस असा आहे की आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एका घटकाचं किंवा एका कुठच्या तरी व्यक्तीने किंवा एका सिस्टीमने काम केलं आणि यशस्वी झालो असं होत नाही. वैद्यकीय क्षेत्र इतकं व्यापक आहे की इथे डॉक्टर हा एकमेव घटक असून आपण रुग्णाला जे बरं करणं आहे किंवा त्याला व्याधीमुक्त करणं आहे असं यश मिळवू शकतो असं नाहीये. तर हे एक टीम वर्क आहे आणि याची आपल्याला प्रचिती करोनामध्ये आली, वेगवेगळ्या एपिडेमिकमध्ये आली, प्रत्येक सिस्टीममध्ये आपण हे बघत असतो. आणि कुठचीही संस्था चालवताना असो किंवा एखादं काम करताना असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये एका टीमचा सहभाग असतो, ज्यामध्ये अगदी नवीन जॉईन झाल्यापासून ते सिनियर लोकांपर्यंत किंवा परिचर असतील किंवा आपल्या सफाई कामगारापासून ते डॉक्टर आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लोकांपर्यंत सगळ्यांचा सहभाग असतो. तर परिचारिका दिनाच्या निमित्ताने हा संदेश संपूर्ण जगापर्यंत पोहोचावा की पॅरामेडिकल स्टाफचं सुद्धा याच्यातलं जे काम आहे ते अधोरेखित होतं. आणि त्याच्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की डॉक्टर असतील किंवा तज्ज्ञ असतील त्या क्षेत्रातले, ते प्रत्येकाला तेवढा वेळ देऊ शकत नाही. म्हणजे समजा आपण एखादा धरलं की एक सुपर स्पेशालिटी डॉक्टर आहे, तर तो प्रत्येक पेशंट्सला अर्धा तास देणं, 15-20 मिनिटं देणं करू शकत नाही. आणि तसं जर तो करत राहिला तर त्याची जी कामाची कार्यक्षेत्र आहे ते विस्तारलं जाणार नाही. म्हणजे ते फार कमी लोकांपर्यंत तो पोहोचू शकतो. मग अशा वेळी आपल्यासारखेच तज्ज्ञ तयार होणं किंवा त्यांच्यासोबत काम करून त्यातला अनुभव प्राप्त करणं, अशा दृष्टीने पॅरामेडिकलचं खूप महत्त्व आहे. आणि जेवढा वेळ डॉक्टर देऊ शकत नाही त्यातला तो सगळा वेळ भरून काढण्याचं काम आपल्या परिचारिका करत असतात, सिस्टर करत असतात. अगदी ऑपरेशन थिएटरमध्ये असिस्ट करण्यापासून ते वॉर्डमधल्या प्रत्येक गोष्टीवरती डॉक्टरपेक्षाही जास्त बारकाईने लक्ष आपल्या स्टाफचं असतं, आपल्या सिस्टरचं असतं. आणि बऱ्याच वेळा ड्युटीवर कोण सिस्टर आहेत याच्यावरती इंचार्ज किंवा आपले डॉक्टर्स आवर्जून ही चौकशी करत असतात की आज सिस्टर कोण ड्युटीवर आहेत, ओटीला असतील तर कोण असिस्टला आहेत. प्रायव्हेटमध्ये बघितलात तर काहींचा आग्रह असतो की आम्हाला असिस्टला हीच टीम पाहिजे. आपल्याच जिल्ह्यामधली उदाहरणं घ्यायची तरी तर आपण जेव्हा मी जिल्हा परिषदला 15 वर्ष काम केलं तिथे आम्ही लॅप्रोस्कोपीचे कॅम्प करायचो, प्रायव्हेटचे डॉक्टर यायचे. तर आपला स्टाफ ट्रेंड होता, आपला स्टाफ अवेलेबल असायचा RHHDSला, तरी सुद्धा त्या डॉक्टरांचा आग्रह काय असायचा, नाही आम्ही आमचा स्टाफ आणणार. बऱ्याच वेळा तो क्वालिफाईड असत नव्हता, कारण प्रायव्हेटमध्ये सेक्टरचा आपल्याला विषय माहिती आहे. तर तेवढे क्वालिफिकेशन आणि त्यांना मिळालेला पगार किंवा प्रायव्हेटला तेवढं परवडत नसल्यामुळे अनुभवी असायचा, क्वालिफाईड, सो कागदोपत्री क्वालिफाईडही नसेल तरी सुद्धा त्या डॉक्टरांचा आग्रह असायचा की आम्हाला आमचीच टीम पूर्ण पाहिजे. याचं कारण काय असतं, ते टीम म्हणून काम करण्याची सवय झालेली असते. आणि त्या नकळत म्हणजे बऱ्याच वेळा असं असतं ऑपरेशन थिएटरमध्ये किंवा आपण वॉर्डमध्ये बघतो की पुढे डॉक्टरना काय लागणार आहे किंवा ह्या डॉक्टरांचं आता काय ओपिनियन असणार आहे, हे इतक्या सवयीने आपला स्टाफ सांगून जातो की कदाचित त्यांचे ज्युनियर डॉक्टर किंवा आता तुम्ही मेडिकल कॉलेजला बघत असाल SRJR वगैरे असतात, त्यांनाही ते माहिती नसणार, पण आपल्या स्टाफला माहिती आहे. अगदी सेंट्रल लाईन टाकायची असेल तर ट्रे लावण्यापासून ते कुठच्या डॉक्टरला काय लागतं, म्हणजे जसं एखाद्या प्रत्येक क्षेत्रातल्या तज्ञाचा हे असतो, बॉलरच्या वेगवेगळ्या शैली असतात, बॅट्समनच्या शैली असतात, तशाच आपल्या सर्जनचे स्वभाव असतात, सर्जनचे कामाच्या पद्धती असतात, फिजिशियनच्या कामाच्या पद्धती असतात, सिनियर डॉक्टरचे वेगवेगळे प्रकार म्हणजे वेगवेगळे स्वभाव असतात, सवयी असते. एकाच आजाराची 4-4 औषधं असतील तरी सुद्धा प्रत्येकाची ड्रग ऑफ चॉईस नावाची एक गोष्ट असते. एखाद्या डॉक्टरला एक औषध आवडत असतं, एखाद्या डॉक्टरला एक पद्धत आवडत असते. तसा जो हा सगळ्यांचे स्वभाव सामावून घेणं, डॉक्टरांच्या सोबत काम करणं, आपल्या स्टॉकची अवेलेबिलिटी बघणं, क्वालिटी कंट्रोल करणं, ह्या सगळ्यासोबत पेशंटचे जे संबंध आहेत. कारण सगळ्यात शेवटी असं आहे की पेशंट आपल्याकडे जेव्हा ऍडमिट असतो किंवा आपल्याकडे आपल्या रुग्णालयात असतो, OPD बेसिसला असतो, तेव्हा सगळ्यात जास्त वेळ जर पेशंट रुग्णालयाच्या कोणाशी बोलत असेल किंवा विचारत असेल तर ती आपली सिस्टर असते. बऱ्याच वेळा बऱ्याच हॉस्पिटलमधल्या ज्या तक्रारींचा विषय असतो त्या कधी कधी एंट्री पॉईंटला त्याला जर काही अनुभव आलेला असतो पेशंटला, एखादा सिस्टरचा स्टाफ वैतागलेला असेल, ओव्हर ड्युटी झालेली असेल आणि त्यांच्याकडून कुठून जर काही कमी जास्त शब्द गेला तर डॉक्टरशी पेशंट भांडत नाही, कारण त्याला माहिती असतं हे आपल्याला बरं करणार. तो सगळा राग काढतो सिस्टरवरती. हा नेहमीचा अनुभव असेल की डॉक्टरचा काय झालेलं असेल, इतर कोणाचा राग असेल तर तो राग निघतो सिस्टरवरती. आणि ह्या सगळ्याला सांभाळून घेत लोकांचे वेगवेगळे स्वभाव, व्यसनी पेशंट असतात, काही ॲरोगंट असतात, काही ड्रग अब्यूज असतात, अल्कोहोलिक असतात, काहींकडे हळवे असतात, पेशंटचे सुद्धा बरेच स्वभाव असतात. एवढं करून दाखवणारे पेशंट असतात. काही नाही झालं तरी सुद्धा इतका कळवळा आणायचा की त्यांच्या बेडकडे दर 15-20 मिनिटांनी कोणतरी जायलाच पाहिजे, असाही प्रकार असतो. काही पेशंट असे असतात की इतकं सिरियस आहे पण ते जाणवू देत नाही. तर ह्या सगळ्या त्यांच्या मनाच्या छटा
ह्या डॉक्टरपर्यंत पोहोचवण्याचं खरं काम जर आपला स्टाफ करत असतो. तो 24 तास तिथे 8-8 तासाच्या जरी तुम्ही शेड्यूल ड्युट्या म्हटल्या तरी आमच्या दृष्टीने तिथे आपला एक स्टाफ आहे म्हटल्यानंतर आपला एक सीसीटीव्ही कॅमेरा त्या पेशंटवर असल्यासारखाच असलेला असतो. पेशंटच्या अनेक खोडी असतात. प्रसंगी पेशंट वॉर्डमध्ये आपल्याला नजर चुकवून काहीतरी त्यांचा तंबाखू पान सुरू असेल किंवा नातेवाईक काहीतरी करत असतील तर या सगळ्यावर आपला स्टाफ लक्ष ठेवून असतो. आणि हे सगळं 24 तास आपला सीसीटीव्ही कॅमेरा त्या पेशंटवर असल्यामुळेच आपल्याला त्याला पूर्णपणे बरं करणं किंवा त्याच्यावरती त्याच्या कंडिशन आपल्याला समजतात. पेशंट डिटोरेट होतोय का, त्याचं काय त्याला रिस्पॉन्स मिळतोय की नाही, ह्याची पहिली साक्षीदारी आपली स्टाफ असते. आणि तसं म्हणायचं झालं तर ह्या वैद्यकीय क्षेत्रातला सगळ्यात महत्त्वाचा दुवा हा आहे. नायटिंगेल यांचं योगदान याच्यामध्ये जागतिक स्तरावरती परिचारिकांचं कार्य नेण्यामध्ये आहे. युद्धाच्या वेळच्या परिस्थितीमध्ये सुद्धा फार धैर्याने आणि शौर्याने त्यांनी ते काम केलं. त्याच्यामुळे परिचारिकेचं महत्त्व, नर्सिंग केअरचं महत्त्व सगळ्या जगाला कळलं. नुसती ट्रीटमेंट देऊन काम पूर्ण होत नाही तर पुढचा तो नर्सिंगचा महत्त्वाचा कोर्स आहे, म्हणजे पार्ट आहे, त्याचं सगळ्यांना महत्त्व कळलं. आणि हे महत्त्व आता अधोरेखित व्हायला लागलंय सोशल मीडिया आणि या सगळ्याकडनं माहिती होत आहे. पण याला पार्श्वभूमी फार पूर्वीपासून आहे. ज्यावेळी वैद्यकशास्त्राचं अस्तित्वात आलं, ज्यावेळी मनुष्य जमात अस्तित्वात आली, त्यावेळी त्याच्याबरोबर त्याचा आहार विहार आणि याबरोबर आजारही अस्तित्वात आले. आणि आजार आल्यानंतर मनुष्याने वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यावर औषधं शोधायला सुरुवात केली. जे काहींची यशस्वी झाली त्याची नोंद झाल्या, पिढीने पुढे पुढे वाढत गेल्या. अगदी म्हणजे भारतीय आयुर्वेदाचा जरी विचार केला तरी आयुर्वेदाच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा वैद्यकशास्त्राला परिपूर्ण होण्यासाठी 4 गोष्टींची आवश्यकता सांगितलेली आहे. वैद्यक चतुष्टय असं त्याला म्हणतात. तर ह्या 4 गोष्टी असल्या तरच तिथे वैद्यकशास्त्र अस्तित्वात असू शकतं. त्यातला सगळ्यात पहिला घटक जो आहे तो रुग्ण. पेशंटच नसला तर पुढे आपल्या कोणाचाच काही रोल त्याच्यामध्ये उरत नाही. त्यामुळे त्याला म्हटलंय आतुर, म्हणजे रुग्ण जो आतुर असतो चिकित्सा घेण्यासाठी तो. दुसरा त्याच्यातला आहे भाग तो औषध, द्रव्य म्हणजे औषधं असतील, उपकरणं असतील. तर हे जर असल्याने आता आपण बघतो मध्ये आपल्याकडे ड्रग शॉर्टेज असेल, पेशंट असतो, डॉक्टर असतो, सिस्टर असते, काय करायचं माहिती असतं, पण ते औषध त्यावेळी जर नाही मिळालं तर त्याचा प्राण संकटात येऊ शकतो. ते इक्विपमेंट इन्स्ट्रुमेंट त्यावेळी नसेल तर आपण फार काही करू शकत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला काही किरकोळ गोष्टीसाठी सुद्धा पेशंट संदर्भित करावे लागते. एखादा आपलं इन्स्ट्रुमेंट बंद असेल तर आपण पुढे काही करू शकत नाही. तर ह्या गोष्टीने आपल्याचा दुसरा उपस्तंभ आहे, आधारस्तंभ आहे. जसे लोकशाहीचे 4 स्तंभ आहेत तसे वैद्यकशास्त्राचे 4 स्तंभ आहेत. त्यातला पहिला रुग्ण झाला, दुसरा औषधद्रव्य किंवा उपकरणं झाली, तिसरा त्यातला महत्त्वाचा भाग येतो तो भीषक म्हणजे चिकित्सक. तो सर्जन असेल, डॉक्टर असेल, जो कोणी आहे औषधी देणारा आहे तो. ॲलोपॅथी असेल, आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, सिद्ध असेल, परंपरागत वैद्यकशास्त्र असेल, जो त्याच्यावर उपचार करणार आहे, हा त्यातला तिसरा आधारस्तंभ झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्याचा आधारस्तंभ जो बरोबरचा आहे तो उपस्ताता किंवा परिचारक हा चौथा आधारस्तंभ आहे. त्याला आधारस्तंभ अशासाठी म्हटलेला आहे की या 4पैकी एक जरी खांब नसेल तरी त्याची चिकित्सा पूर्ण होणार नाही. इतका ह्या गोष्टीचं महत्त्व हे पूर्वापार चालत आलेलं आहे. याच्याबरोबरच ह्या 4ही आधारस्तंभांचे गुण सांगितलेले आहेत, म्हणजे चांगले किंवा हे कसे असावे. म्हणजे समजा आतुर कसा असावा, रुग्ण कसा असावा, द्रव्य कसं असावं. द्रव्याच्या बाबतीत बहुकल्पम बहुगुणम संपन्नम योग्यम औषधम असं म्हटलं. म्हणजे अनेक प्रकारे वापरता यावं, अनेक साईड इफेक्ट कमी असावेत, ॲक्युरसी चांगली असावी, पोटन्सी असावी असं. तर तसंच परिचारकाच्या बाबतीमध्ये 3 महत्त्वाचे गुण सांगितलेले आहेत. काय? अनुरक्त सुचिर दक्षो बुद्धिमान परिचारका. म्हणजे अनुरक्त याचा अर्थ प्रेम करणारा, रुग्णावरती आपल्या घरच्या व्यक्तीप्रमाणे माया करणारा, प्रेम करणारा. बऱ्याच वेळा आपण रुग्णाची परिस्थिती बघतो, त्याला इच्छा असते नसते पण त्याची परिस्थिती अशी असते शारीरिक की तो बोलू शकत नसतो. कधी कधी त्याला मलमूत्र त्याचे काय आपण म्हणतो बेडवर होत असतात, काहींना बेड सोर्स असतात, काहींना पॅरालिसिसच्या पेशंटचे हातपाय हलत नसतात. तिथे आपल्या घरची जशी आई मुलाची काळजी घेते त्याप्रमाणे आपली स्टाफ त्याला साफसफाई करणं असेल, त्याला भरवणं असेल, लाळ गळत असेल तर ती काढणं असेल. काही पेशंट व्हायलेंट असतात, जेलको काढून टाकत असतात, त्यांना बांधून घालायची परिस्थिती येते, तरी सुद्धा त्याच्याशी आपली सिस्टर ही प्रेमाने वागत असते. कौटुंबिक अडचणी, इतर ताणतणाव याच्यामुळे कधी इकडे तिकडे एखादा शब्द जात असेल, तो एक स्वभावाचा भाग आहे. मनुष्य म्हणजे काही मशीन नाही की पहिल्या मिनिटापासून मशीन बंद पडेपर्यंत एकाच साच्याप्रमाणे सुरू राहील. पण ह्या सगळ्याला सांभाळून घेत आणि आपल्या कुटुंबाला म्हणजे आपला स्टाफ किंवा आपल्या जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा आपलं एक वेगळं भावविश्व सुरू असतं. आणि इथून ड्युटी संपवून आपण परत जेव्हा तिथून बाहेर पडतो तेव्हा सुद्धा आपल्या कुटुंबात गेल्यानंतर ह्या सगळ्याचा परिणाम तिकडे होऊ न देणं. इथे डेथ झालेली असते, कधी कधी एखादं लहान मूल गेलेलं असतं, कधी आपण ANC PNC गेलेली बघतो. बऱ्याच भावनिक ताण आपल्या मनावर येत असतो. आणि म्हणून वैद्यकशास्त्र हे असं मानलं जातं की 24 तास आपण ऑन ड्युटी का आहोत, की 8 तास जरी तुम्ही ड्युटीवर असला तरी ड्युटीतून बाहेर गेल्यानंतर सुद्धा आपल्या मनावरती तिथल्या प्रसंगाचा फार खोल परिणाम होत असतात. बऱ्याच वेळा एखादं लहान मूल असेल किंवा पॉइझनिंग पेशंट असेल, आपण बघतो एखादी मुलगी असेल ते काहीतरी कमी जास्त झालेलं असतं आणि आपण दुसऱ्या दिवशी आल्यानंतर ड्युटीत पहिलं काय विचारतो वॉर्डमध्ये आल्यानंतर, आपल्याला ओव्हर जायला गेल्यानंतर का कोणालाही त्या पेशंटचं काय झालं, किंवा एखादा पेशंट आपण रेफर केलेला असतो, आपल्याला माहित असतं की अरे परिस्थिती अशी आहे, पण मनाकडे परत येत राहतं की तो पेशंट बरा झाला आहे का. म्हणजे आपला खरं तो कोणी नातेवाईक नसतो किंवा काही त्याचा आपला संबंध नसतो, पण ती जी काय आपल्याला एक जिव्हाळा तयार झालेला आहे असा हा अनुरक्त हा गुण आहे आपल्या चांगल्या किंवा आदर्श परिचारिकाचा. अनुरक्त सुचिर दक्ष, सुची म्हणजे स्वच्छता.
तर हे आपण वेळोवेळी बघितलंय. कोविडमध्ये तर अति स्वच्छता बघितलेली आहे, प्रत्येक गोष्टीला सॅनिटायझर पासून म्हणजे वैतागलेलो आपण, इतकी स्वच्छता बघितलेली आहे. तर हे कारण आहे आपल्या इन्फेक्शन कंट्रोलचे प्रोटोकॉल असतील किंवा काही असतील, पण हे इसवी सनाच्या 2000 वर्षापूर्वीपासून लक्षात आलेली गोष्ट आहे की शुची स्वच्छता ही किती आवश्यक आहे वैद्यकशास्त्राच्या दृष्टीने. आधीच तो पेशंट आहे, त्याच्यामध्ये आजार आहेत, इन्फेक्शन आहे, आणि त्याची न वाढण्यासाठी म्हणून तिथली जी काय स्वच्छता ठेवायची ती वॉर्डची स्वच्छता असेल, बेडची स्वच्छता असेल, पेशंटची असेल, इक्विपमेंटची असेल, आपल्या स्वतःची असेल, ह्या सगळ्या स्वच्छतेवर आपला जो लक्ष ठेवून परिचारिका असते. ह्या परिचारिकाचा दुसरा महत्वाचा गुण आहे अनुरक्त सूचित दक्ष. दक्ष म्हणजे अटेंटिव्ह, म्हणजे काय म्हणतो रेडी, जसा आर्मीमध्ये किंवा सैन्यामध्ये ऑलवेज ऑन ड्युटी असतो तसा हा लक्षपूर्ण जागरूक असलेला परिचारक असतो. तो ह्या गोष्टीला दक्ष असतो की आपल्याला डॉक्टर्सनी सर्जननी ज्या सूचना दिल्या आहेत त्या तंतोतंत कशा फॉलो होतील. ड्रगचे रूट्स आहेत, ड्रगचे डोसेस आहेत, काही जे आपण मायक्रो युनिटमध्ये देतो ते औषध फास्ट जाणार नाहीये, स्लो जाणार नाहीये, ह्या दृष्टीने दिलेल्या वेळेत पूर्ण होणार आहे, टाइम शेड्यूल मेंटेन राहणार आहे, हे दिलेल्या सूचना आपल्या डॉक्टरांनी याचा इम्प्लिमेंट करण्यामध्ये. आणि दुसरी बाजू म्हणजे नातेवाईकांनी सांगितलेल्या कंप्लेंट असतील, पेशंटने एखादी छोटीशी कंप्लेंट सांगितलेली असते पण ती बऱ्याच वेळी डायग्नोसिसला, निदानाला दिशा वेगळी देऊ शकते. आणि हे जे काही गोष्ट आहे ऑब्झर्वेशन, ते आपल्या सिस्टर्स तिथे असलेला परिचारक हा आपल्याला लक्षात आणून देतो. म्हणजे बऱ्याच वेळा औषधांची नावं समान असल्यासारखी भासतात किंवा नवीन नवीन आपले पासआउट स्टुडंट असतात, त्यांना थेरॉटिकल नॉलेज बऱ्यापैकी असतं पण प्रॅक्टिकली त्यांना अनुभव आलेला नसतो आणि तो बिचकत असतो, बाचकत असतो. नवीन नवीन जे इंटर्न येतात, अगदी पासआउट डॉक्टर डिग्री घेतलेले सुद्धा आता मेडिकल कॉलेजमध्ये आपण काम करताना अनुभव घेतो. बॉन्डेड लोक येत असतात, नवीन नवीन नॉलेजेबल असतात, थेरॉटिकली सगळे पास असतात पण प्रत्यक्ष पिचवर उतरण्याचा अनुभव नसल्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स नसतो. अशा वेळी त्याला कॉन्फिडन्स देण्याचं काम सुद्धा आपली सिस्टर करत असते. बऱ्याच आमच्यापैकी डॉक्टरांचा अनुभव हाच आहे की इंटर्नशिपमध्ये आम्हाला सुचरिंग शिकवण्यापासून ते बेसिक गोष्टीचा शिकवण्यापर्यंतचं काम हे सिस्टरकडनंच होत असतं. सिनियर डॉक्टरना एवढा वेळही नसतो आणि आपण जास्त सिस्टर बरोबर असतो. त्यामुळे अशा वेळी कितीतरी लोक सांगत असतील, सिनियर डॉक्टर सुद्धा सांगतात, अगदी म्हणजे तुम्ही कधीतरी जाहीर स्टेजवर आमच्या कार्यक्रमात ऐकलं असेल किंवा खाजगीमध्ये बोलताना ऐकलं असेल की ही आयडिया मी सिस्टरकडनं शिकलेलो होतो, असं ड्रेसिंग मी सिस्टरचं बघितलेलं होतं. तर इतका आपला आपण म्हणजे पॅरामेडिकल जरी म्हणत असलो त्यांना तरी त्या एकरूपपणे किंवा आपल्या ह्या टीममधल्या सदस्य आहेत. अनुरक्त, सुचिर, दक्ष आणि शेवटचा आहे तो बुद्धिमान परिचारक. हा चौथा गुण बुद्धिमान सांगितलेला आहे. बुद्धिमान हा या अर्थी की दिलेल्या सूचना, दिलेल्या जे काही निरोप आहेत किंवा जे औषधाचे असतील किंवा रुग्णाशी जो मधला दुवा आहे तो चातुर्याने सांगणं. हे चातुर्य आताच्या जमान्यामध्ये किंवा या सोशल मीडियाच्या याच्यामध्ये तर खूपच कामं येतं. पेरीफेरीला आम्ही फील्डवर काम करत होतो किंवा तिथे असतील तर आमच्या सिस्टर गावातल्या त्या उपकेंद्रात काम करणाऱ्या असोत, PHCत असोत, HDHला असोत, RH ला असोत, सिव्हिलला असोत, ह्या इतक्या आता तिथे राहून हुशार झालेल्या होत्या की नातेवाईक सोबत आले की त्यांच्या वागण्यातनं काय त्याच्यातली परिस्थिती आहे, त्याच्यातला खरा भाग किती आहे, वाढवून सांगितलेला किती आहे, मेडिको लिगल काय आहे का, ह्याच्या जे ऑब्झर्वेशन आहे, जो चाणक्षपणा आहे हा त्यांच्याकडनं यायचा. आणि बऱ्याच वेळा ह्या गोष्टी नवीन डॉक्टर जे आपले जॉईन होतात त्यांना खूप आवश्यक असतात सांगणं. त्यांना याच्यामधून बाकीच्या जो सामाजिक त्याचा जो अँगल आहे एखाद्या पेशंटशी वागण्या बोलण्याचा तो त्यांना माहीत नसतो. कधी कधी भाषेची अडचण येते. विदर्भ मराठवाड्यातले इथे जेव्हा डॉक्टर येतात तेव्हा आपले जे लोकांची पोटात चावता असं वगैरे जी काय भाषा आहे तर ते चावतं हा शब्द फक्त स्नेक बाईट एवढ्याचसाठी वापरला जातो महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आता ह्याला पोटाला स्नेक बाईट झाला की काय इथपासून त्या डॉक्टरला प्रश्न पडतो. तेव्हा तिथे जी कोण सिस्टर असते तिला बोलवून घेऊन सांगायला लागतं. PHC तर मी THO होतो दोडामार्गमध्ये 3-4 वर्ष कार्य बघितलंय मी. अक्षरशः डॉक्टर मग बेल वाजवून सिस्टरनं बोलवतात, सिस्टर हे काय म्हणतात ते मला जरा सांगा म्हणून. अशी परिस्थिती येते आणि आपली सिस्टर ही मेडिएटरचं काम करते कारण तिला आपल्या वैद्यकीय टर्मिनॉलॉजी भाषाही माहीत असते आणि स्थानिक काम केल्यामुळे लोकांची भाषाही माहीत झालेली असते. तर अशा प्रकारे विविध अंगाने विविध रोल काम करणारे आपल्या सिस्टर्स आहेत. त्यांना त्यांच्या कार्याची एक पोचपावती म्हणा किंवा कार्याची जागतिक स्तरावर दखल घेणं हा एक निमित्त मात्र असून आपण हा सोहळा उपक्रम साजरा करतोय. सर आज दुसऱ्या कामात व्यस्त असल्यामुळे येऊ शकले नाही आणि त्यानिमित्ताने मला यायला संधी मिळाली याबद्दल पुन्हा एकदा आयोजकांचे आभार आणि आपल्या सर्वांना परिचारिका दिनाच्या शुभेच्छा. आपण एक टीम म्हणून असंच काम पुढे करत जाऊ. जोपर्यंत वैद्यकशास्त्र अस्तित्वात आहे तोपर्यंत हे पादचतुष्ट आहे. आपले 4 स्तंभ जे आहेत हे अविरतपणे काम करत राहणारे 24 तास ऑन कॉल आपण आहोतच. आणि आपल्याला आता ती सवय झाली. म्हणजे कधीतरी सुट्टी मिळाली 4-5 दिवस सुट्टीला गेल्या की 5व्या-6व्या दिवशी अस्वस्थ व्हायला लागतं. काय कुठे वॉर्डमधनं कॉल नाही, काय कोणाचं माहित नाही, विसरलो की काय असं वाटायला लागेल. अशी परिस्थिती येते आणि मग परत आपण आलो हॉस्पिटलमध्ये स्टाफमध्ये आपल्या लोकांमध्ये की मग वाटायला लागतं बरं पुन्हा आपलं रुटीन सुरू झालं असं वाटतं. मला वाटतं हा अनुभव तुम्ही घेत असाल अर्जित लिव्ह जर कधी मिळालीच तर आणि मिळाल्यानंतर परत आल्यानंतर असं. तर एकूणच आपल्या जीवनामध्ये आपल्या एकूण सर्व्हिसचा 80-70
टक्के भाग आपण आपल्या ह्या सगळ्या मित्रमंडळींसोबत सहकाऱ्यांसोबत असतो. तर त्यांना सगळ्यांना एकदा त्यांच्या या कार्याबद्दल कौतुक समारंभ म्हणून आपण हा साजरा करतो. मला वाटतं बऱ्यापैकी 2-2 मिनिटं म्हणताना 10-15 मिनिटाचं बोलणं झालं तरी सुद्धा तुम्हाला या सर्वांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा. आणि दुपारनंतर विविध कलागुण सादरीकरणामध्ये हाऊसफुल सगळा आपलं ऑडिटोरियम होऊन जाणार आहे. शक्य असल्यास दुपारी येईल, नाही तर आताही दुपारच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा आणि मला बोलायल्याबद्दल आभार. धन्यवाद सर. काळ जात राहतो पण काळजात राहतो तो शब्द. सर तुम्ही मगापासून जेवढं कौतुक करत होता ना, म्हणजे टिंबापासून सुरू केलं आणि परिघापर्यंत जाऊन पोहोचलात. म्हणजे आमच्यामधलीच विविध रूपं आम्हाला दाखवत होता. क्षणार्धात ट्रेनिंग पिरियड पासून आतापर्यंत 17 वर्षाचा प्रवास डोळ्यासमोरून गेला सर. इतकं छान पद्धतीने सांगितलं. एक जागतिक परिचारिका दिन या दिवशी आपण ह्या शुभेच्छा देतोय, परंतु प्रत्येक घटका प्रत्येक क्षणी आपली परिचारिका आपली सिस्टर या भूमिकेतून जात असते. सरांनी खूपच छान पद्धतीने हे सगळं सांगितलंय. हा सोहळा खूप छान पद्धतीचा होता. असं म्हणतात प्रामाणिकपणासारखा दुसरा आरसा नाही आणि साधेपणासारखं दुसरं सौंदर्य नाही. सरांचं जिल्हा रुग्णालयाच्या वतीने मी खूप धन्यवाद देते. आणि पुढील कार्यक्रम आहे प्रस्तावना. मी समीक्षा गवस सिस्टरना विनंती करते की त्यांनी प्रस्तावना सादर करण्यासाठी यावी. धन्यवाद सिस्टर. आम्हाला स्वराज्य मिळवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला समता शिकवणारे महात्मा ज्योतिबा फुले, आम्हाला संघर्षाची वाळकडू पाजणारे लोकमान्य टिळक आणि आम्हाला संविधान शिकवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रातील तमाम महापुरुषांना विनम्र अभिवादन करून मी समीक्षा गवस तुमच्या सर्वांसमोर व्यासपीठावरील मान्यवर तसेच इथं जमलेले श्रोते बंधू भगिनींनो या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. तर आजच्या सोहळ्याचं म्हणजे जे विशेष आहे ते म्हणजे आज 12 मे, बरोबर. तर आपल्या सर्वांच्या लाडक्या किंवा आपण त्याला गुरुमाऊली म्हणतो अशा मॉडर्न नर्सिंग म्हणजे द फादर ऑफ मॉडर्न नर्सिंग द फ्लोरेन्स नाइटिंगेल यांच्या जन्माचा वाढदिवस. ओके, तो हा वाढदिवस जागतिक स्तरावरती साजरा केला जातो. तर या फ्लोरेन्स नाइटिंगेल कोण होत्या याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला पुढच्या आमच्या स्किटमधून समजणारच आहे. पण ज्यांनी आपल्या या नर्सिंगच्या या फील्डला दिशा दिली किंवा त्यात नवीन त्यांनी गोष्टी आत्मसात केल्यात अशा या गुरुमाऊलीला वंदन करून आम्ही आमच्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. निकली थी चिराग लेके, चिराग बन जाऊंगी सोचा न था, शुरुआत तो बस एक मरहम से की थी, दवा से इंटरनॅशनल नर्सेस डे म्हणजे जागतिक परिचारिका दिन 12 मे 1820 या रोजी आपल्या मॉडर्न नर्सिंगच्या फाउंडर फ्लोरेन्स नाइटिंगेल यांचा जन्म झाला होता. नर्सिंग हे आधीपासूनच होतं, असं नाही की त्यांच्यामुळे नर्सिंग उदयाला आलं. पण जे जागतिक युद्ध झालेले त्याच्यामध्ये त्यांनी जी पेशंटची सेवा केलेली ती म्हणजे निर्जंतुकीकरण हे सगळं वापरून म्हणजे आता जे आपण मॉडर्न हे यूज करत आहोत सगळं की इन्फेक्शन होऊ नये पेशंटला, इन्फेक्शन कंट्रोल, स्वच्छता हे सगळं त्यांनी त्या काळात यूज केलेलं. आणि आता जे आपलं त्या बेसिकवर आपले जे नर्सेसचे आपले सगळे प्रोसिजर आहेत ते सगळं त्यांच्या बेसिसवर आहेत. त्याच्यामुळे फाउंडर ऑफ मॉडर्न नर्सिंग आहे ते फ्लोरेन्स नाइटिंगेल, त्यांच्या बर्थडे दिवशी आपण हा जागतिक परिचारिका दिन सेलिब्रेट करतो. तर दरवर्षी नर्सिंग डेची थीम असते, WHO आपल्याला थीम देतो दरवेळी. तर आजची नर्सिंग डेची थीम आहे आपल्या नर्सेस आपले भविष्य, काळजी घेणारी आर्थिक शक्ती, अवर नर्सेस अवर फ्युचर, द इकॉनॉमिक पॉवर ऑफ केअर. थोडक्यात काय तर या थीम मधून नर्सिंग क्षेत्रातील गुंतवणुकीतील आर्थिक आणि सामाजिक फायद्यावर प्रकाश टाकला जात आहे. धन्यवाद. खूप छान पद्धतीने त्यांनी सादरीकरण केलंय आणि ही आपली छोटी फ्लोरेन्स होती ना, ती खूपच भावली मनाला. तिचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन.
थोड्याशा टाळ्या होऊ दे. भाग घेतले ना ते बक्षीस वितरण होणार आहे. ते आयुष्य खूप छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात छान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे, जगणं निरर्थक म्हणेल तो बेईमान आहे, सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. अशा सुंदर आयुष्याचा सुंदर आनंद घेण्यासाठी आणि असलेल्या टेन्शन मधून थोडं मुक्त होणे सादर केले गेलेले आणि आपणच स्वतःला गवसत गेलो याचा आनंद झाला. तर त्या आनंदाला पारावर न उरणे म्हणजेच विनर होणे होय. असे आजच्या खेळाचे विनर आहेत. म्हणजे मी खेळांची नावं घेते, ज्या स्टाफ इथे उपलब्ध असतील त्यांनी समोर या आणि बक्षीस घ्या. या खेळाचे मॉनिटर होत्या तरुण तडफदार राधिका राणे सिस्टर आणि दिया बांदेकर सिस्टर होत्या. उत्साही व्यक्तिमत्व त्यांचं, त्यामुळे त्या उत्साहाने ते सगळं करत होत्या. त्यामुळे खेळामध्ये भरपूर प्रमाणात स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. तर पहिला खेळ आहे सुई दोरा घालणे, म्हणजे सुईमध्ये दोरा घालणे. या खेळातून आपली स्पष्ट नजर आणि भविष्याचा दृष्टिकोन सिद्ध होतो आणि हे लक्ष आपल्या लक्षाकडे असलं की यश संपादन करणे सोपे जाते. तर या खेळाचे विनर आहेत. विनर आधीच उभे राहिले. तर राधिका राणे सिस्टर प्रथम क्रमांक. टाळ्या थोड्या होऊ दे का. हर्षाली आजगावकर सिस्टर आणि श्रुती बांदेकर सिस्टर. मी चिपळूणकर सरांना विनंती करते की त्यांनी बक्षीस वितरण करावं आपल्या शुभ हस्ते. राधिका राणे सिस्टर पहिले विनर आहेत. दूरदृष्टी याच्यातून दिसतेच आहे. हा डोळा डोळा. आणि विशेष म्हणजे एवढी तत्पर नजर त्यांची काय आहे बरं का, कारण त्या डोळ्याचेच इंचार्ज आहेत आणि हे विशेष आहे. धन्यवाद सिस्टर. धन्यवाद सर. धन्यवाद मॅडम. धन्यवाद सिस्टर. आलाय सुनील ब्रदर. भंगवाणी संत तुकयांची अभंगवाणी, घुमू लागे हो सर्वांच्या कानी, घुमू लागे हो सर्वांच्या कानी. मन होई धुंद लुटूया आनंद, मन होई धुंद लुटूया आनंद. गर्दी झाली
ऐकलं पराने माझे जातलेच होत. माझे पराने तोंडासून नाही ना तर नाकासून तरी जातील. ऐकलं भागीरथी असा होणार लागले. म्हटलं आता पराने तोंडासून नाही तर नाकासून जातील म्हटल्या मी भियालय. ऐकलास मी काय केलंय माहितीया, पुढल्या हारात गेलं आणि पुढल्या हारची कडी लावलंय आणि मोगे की नाही पाटल्या हारात गेलंय. पाटल्या हारची कडी लावलंय. ऐकलास आणि सगळे की नाही दारा खिडक्यो की नाही बंद करून घेतलंय गोच. म्हटलं आता बघूया होयचो यम येता तो कसो काय नेता तो माझ्या गोवा. ऐकलास आणि मगे काय आला माहितीया, गोवाचं वाक्य माका आठवत राहावं लागला सारख्या. तरी पण माका संशय. म्हटला इतक्या केलेला सगळा फुकट जाताला. दारा खिडके लावलंय ते मला काय केलं संशय येऊ लागलो माझ्या मनात. हो बोललो ना माझ्या परांनी तोंडासून नाही तर नाकासून तरी जातील गो भागीरथी. ऐकला बरोस एक फोडकू बघलं. ऐकला फोडकू बघलं ते चोतो केलं. ऐकलास का आणि की नाही ऐकलास गव्हाच्या तोंडात जाय तितकं कोंबीत केलं. काय सांगा तुमका असा करून सुद्धा की नाही माझ्या मनात संशय. ऐकलास हो बोललो माझे परांनी तोंडासून नाही तर नाकासून तरी जाती तुला. माझ्या मनात निसतो संशय. ऐकलास माका भीतीच वाटायला लागली. ऐकलास काय म्हणजे मी काय केलंय आणि घोवाचा नाक दाबून धरलंय आणि नाक दाबून धरल्यावर घोव असं वडातन करूक लागलो. माका वाटलं हिचे पराने की काय घुट मारत बाहेर येऊसाठी ताकद लावतो की काय, उन्हान घोव असं वडातान करता की काय. मला मी आणखी जोरात नाक दाबून धरले. ऐकलास आणि जोरात नाक दाबून धरल्यावर काय जाताला तुमका समजलं ना. ऐकलास असं झाला वगैरे आणि माझं घो थंड झालो. ऐकलास थंड झालो गो माझं असा सगळा झाला. ऐकलास मग मी काय करतलंय सांगा बघ्या. मोठ्यानं आरोड घालून दिलं. ऐकलास मोठ्यानं अगदी आरोड घातल्याबरोबर सगळे शेजारी पाजारी जमा झाले. शेजारी पाजारी जमा झाल्यावर बघूक लागले भागीरथी काय गोया झाला. भागीरथी काय गोया झाला. मी ऐकलंय बाबानू बघा रे आता काय झाला ता. असा मी सांगल्यावर ना असे वाकान बघूकच लागले घोवाकडे माझ्या आणि मी आपला भिया होतोय. आता हे काय सांगतील आणि काय नाही माका हुनाक लागले. भागीरथी होय तो घोवाच्या तोंडात फडको कसलो दिसता. आव शिखावर आणि विचारले मी. ऐकलास काय करतालास मगे विचार. देवा मी जोवर दिसतो छान, देवा मी जोवर दिसतो छान, देवा मी त्यामुळेच पहिला आपण त्यांचे आभार मानूया.
गाववाल्यांनी. अशा प्रकारे दिनांक 12 मे 2024 रोजी नर्सेस डे आम्ही असो मस्तपैकी असं एन्जॉय केलं आणि शेवटी मात्र सगळेजण मिळून स्टेजवर नाचलं. आता सुरू होते झिंगाट.